रशीची भाजी माझ्या आजी सासूने शिकवली होती, म्हणजे मी लग्न झाल्यावरच खाली होती आणि मला खूप आवडली, म्हणून मी आज ही परब किचनवर रेसिपी शेअर करते। आणि ह्या भाजीची पद्धत आमच्या गावची आहे। सगळ्यांच्या गावी वेगवेगळ्या पद्धतीचीच भाजी करतात। आणि हो, ह्या भाजीला आपल्या बैलाच्या पायाखालचं काही वापरत नाही, माणसाने जे पिकवलं तेच वापरतात। मग तो मका असला तरी तो असाच येतो आपल्या शेतामध्ये। भाजीसाठी लागणारं साहित्य, अख्खा मका घेतलाय मी, त्याचे असे 5-6 तुकडे केले आणि तो मी उकडून घेतलाय थोडासा। भाजीत तो शिजणारच आहे तरीही मी उकडून घेतलाय। बटाटा घेतलाय, जवळजवळ मीडियम आकाराचे 2 बटाटे आहेत ते, 1 वाटी। दोडकं घेतलंय 1 वाटी, स्वच्छ धुवून साफ करून घेतलंय। सुरण घेतलंय 1 वाटी, असे बटाट्यासारखेच त्याच्या फोड्या केल्या। पावटा घेतलाय सोलून मी 1 वाटी। कच्चा केळं घेतले आहेत मी, 2 केळी आहेत ती जवळजवळ, ही सोलून बटाट्यासारखी फोडे केले। वाली घेतल्यात, चवळी म्हणतात त्याला, ही अशी मी चिरून घेतलेली आहे। भोपळा घेतला 1 वाटी, मीठ आहे चवीनुसार। चिंचेचा कोळ मी रात्रभर भिजत घातलेला आणि हा कोळ काढून घेतलेला आहे। लिंबा एवढा आपल्याला गुळ लागणार आहे चवीसाठी। 1 वाटी खोबरं घेतलंय, हे मी आता वाटणार आहे, त्याच्यामध्ये ह्या मिरच्या वाटणार आहे। ह्याच्यात आपण कांदा, आलं, लसूण असं काही घालत नाही या भाजीमध्ये। पाणी लागणार आहे, तेल आवश्यकतेनुसार। आणि भाजीसाठी महत्त्वाचं म्हणजे हा आहे लाल माठाचा देठ, तो मी आता कसा कापायचा आणि कसे त्याचे देठ घ्यायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे। आणि हे आहे अळू, हे भाजीसाठी मेन लागतं। अळू साफ करताना नेहमी आपण हाताला थोडे तेल लावून घ्यायचे, ते चोळून घेतले की आपल्या हाताला खाज सुटत नाही, अळूला भरपूर खाज असते। प्रथम आपण देठ कापून घेतोय। देठ असे कापून झाले की देठाच्या मागच्या बाजूने असं सुरीने असं ओढायचं आहे खाली, ही साल सोलायची असते। पुन्हा बघा, मागच्या बाजूने असं करून ही साल खाली ओढायची असते। असे माझे हे अळूचे देठ सोलून झाले आहेत। आता मी ते चिरून दाखवते। हे आपल्याला मोठेच ठेवायचे आहेत, जास्त मोठे नाही, अर्धा इंच असे ठेवायचे, भाजीत पटकन शिजतात ते। अशा प्रकारे हे देठ माझे सोलून झालेले आहेत आणि चिरूनही झालेले आहेत। आता मी पानं चिरून दाखवते, मग ती धुवायची आपल्याला। बारीक चिरायची ही भाजी आपल्याला। हा मोठा लांब लचक देठ असतो, त्याला मी मध्ये चिरते। हाही आपल्याला तसाच सोलून घ्यायचा आहे। याचेही आपल्याला छोटे छोटे अर्धा इंचाचे तुकडे करायचे। ही पानं मी अशी चिरून घेणार आहे, नंतर अशी काढते मी आता। ही लाल माठाचा देठ आहे हा, हीच भाजी रुशीला लागते। हा देठही असाच सोलायचा आहे, याचेही आपल्याला अर्धा इंच तुकडे करायचे। ह्या लाल माठाचा हा शेवट असतो, म्हणजे ही भाजी आता येत नाही, पावसाळ्यात भरपूर येते। आता ही अशी मोठी मोठी दांडे होतात आणि मग ही भाजी आपल्याला मिळत नाही शक्यतो बाजारात। 5-6 मिरच्या घेतल्यात आपण आणि हे 1 वाटी खोबरं, हे आपल्याला त्या भाजीत लागणार आहे। असं आपण वाटून घेतलंय। ही आपण अळूची भाजी मगाशी चिरून दाखवली मी तुम्हाला, ती घेतली अळूची पानं। आणि हे आपल्या लाल माठाचे देठ आणि त्याची जी पानं होती ती चिरून घेतलेली आहेत, त्याचे देठ वेगळे केलेले आहेत मी असे। हे लाल माठचे देठ आहेत आणि हे अळूचे देठ आहेत। आता आपण ही भाजी फोडणीला घालणार आहोत। मी आता गॅस ऑन करते, ही तापली आहे आपली, मी आता तेल घालते। थोडंच तेल लागणार आहे, जास्त नाही घालायचं आहे। आपलं तेल तापलेलं आहे, आता मी भाज्या घालते। पहिलं मी लाल माठ घालते, त्याच्यामध्ये फोडणीसाठी आपण कांदा वगैरे वापरत नाही, कारण या उपासाला कांदा, आलं, लसूण चालत नाही। ही अळूची भाजी आहे। लाल माठ पहिला घातला आपण, थोडंसं परतून घेते, कारण आपल्याला भरपूर भाज्या घालायच्या आहेत। जास्तीत जास्त भाज्या घेतल्या आहेत मी, 9 तरी भाज्या माझ्या झालेल्या आहेत। लाल माठचे देठ, अळूचे देठ, वाली घेतलेली ती 1 वाटी, भोपळा घालतोय आपण 1 वाटी, बटाटा घेतोय 1 वाटी, दोडकं घेतलं 1 वाटी, आपण पावटा घालतोय मी, सुरण घेतलाय,
कच्चं केळं, या सगळ्या भाज्या मी फोडणीलाच घातल्या आहेत. आपण असं वेगवेगळं काही घातलं नाही, लागलीच फोडणीला घालून घ्यायचं. भाजी शिजायला अर्धा तास लागतो. भाजी खूप हेल्दी आणि मस्त होते. एरवी आपण मसाल्याच्याच भाज्या खातो, ही जरा वेगळी. ऋषी पंचमीला तर खास चांगली, ज्यांचा उपवास असतो त्यांनी ही भाजी नक्की खावी. लिंबा एवढं गोड अशी जराशी टेस्ट येते त्याने. आणि साठी चिंचेचा कोळ घेतलाय तो टाकते मी. चिंचेचा कोळ घालायचं म्हणजे अळूला आणि जी चूरणाला खाज असते ती येत नाही, म्हणून चिंचेचा कोळ वापरलाय. म्हणजे आता आपण वाटण घेतलंय ते वाटण परत एकदा मी परतून घेते. चांगल्या अशा ढवळून झाल्या की याच्यामध्ये मक्के आणि पाणी टाकणार आहे मी. ही भाजी शिजायला जास्तीत जास्त अर्धा तास लागतो. 1 ग्लास पाणी घालते मी आणि शेवटला हे मक्के टाकते. थोडेसे आपण बॉईल करून घेतलेले, तरी पण ह्या भाजीत छान शिजतील ते. आता आपण मीठ टाकतोय चवीनुसार. बुडबुडे आलेले आहेत, एवढं पाणी पुरे होईल या भाजीला. आपल्याला जास्त घट्ट आणि पातळी नाही करायची आहे. आता मी याच्यावर झाकण ठेवते. 30 मिनिटं झाली आहेत. चला बघूया आपली भाजी शिजली आहे की नाही. हलक्या हाताने अशी ढवळून घ्यायची आहे भाजी. सगळ्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे ही भाजी जास्तच होते. त्यांचा ऋषी पंचमीचा उपास आहे, त्यांनी ही भाजी आवर्जून करावी. एरवी आपल्याला जर अशीच कधी खावीशी वाटली तर आपण ह्याच्यामध्ये मसाले, शेंगदाणा सगळं काही ॲड करू शकतो. ह्या भाजीमध्ये क्रीमही दुधाची ॲड करतात, त्यांनी चांगली टेस्ट येते. ह्या भाजीत सगळं शिजण्यासारखं आहे, भोपळा वगैरे. फक्त आपल्याला सुरण आणि पावटा बघायचा आहे शिजलाय काय. ह्या चूरणाच्या फोडी आता आपण बघूया शिजलाय काय. शिजलाय. हा पावट्याचा दाणा बघते मी शिजलाय का, म्हणजे आपली भाजी तयार आहे उपासासाठी. शिजला आहे बघा. अशी माझी ऋषी पंचमीची भाजी तयार झालेली आहे मस्तपैकी उपासासाठी. तुम्ही नक्की करून बघा. दिसतेही छान आहे, टेस्टलाही छान असते. परब किचन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, नेहमी हसत राहा, खात राहा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा.